दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा या जयघोषात माणगाव येथे श्री दत्त मंदिरात आज हजारो दत्त भक्तांनी श्री दत्तात्रयांचे दर्शन घेतले। यावेळी देवस्थान समितीच्या वतीने मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते। या कार्यक्रमांसाठी अनेक भक्तगणांनी गर्दी केली। दत्त जयंतीच्या निमित्ताने आज क्षेत्र माणगाव येथे सकाळपासूनच धार्मिक वातावरण होते। श्री दत्ताचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती। या प्रसन्न वातावरणात दिगंबरा दिगंबरा असे नामस्मरण करत भक्तगण दत्तचरणी लीन झाले होते। आता दुपारी 12:30 वाजता महानैवेद्य आरती, त्यानंतर महाप्रसाद, संध्याकाळी 3:30 वाजता पुराण वाचन सुरू होईल। 4 वाजता जन्मोत्सवाचं कीर्तन आहे आणि बरोबर 6 वाजता दत्त महाराजांचा जन्मोत्सव साजरा होणार आहे। साधारणतः 6:30च्या दरम्याने आरती होईल आणि त्यानंतर पालखी सोहळा होईल आणि साधारणतः 9 वाजेपर्यंत हे कार्यक्रम साजरे होतील आणि त्यानंतर या आजच्या दिवसाच्या कार्यक्रमाची सांगता होईल महाप्रसाद झाल्यानंतर। उद्या समाराधना असते, सकाळी लघुरुद्र वगैरे हे कार्यक्रम असतात। त्यानंतर दुपारी महाप्रसाद आरती, रात्र 11च्या दरम्याने दशावतारी नाट्यप्रयोगाने या कार्यक्रमाची सांगता होते।